हॅलो फ्रेंड, श्रुतीज किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण साबुदाणा न भिजवता साबुदाण्याचे भजे बनवणार आहोत. चला तर मग लगेचच सुरुवात करूया. तर त्यासाठी आपण या ठिकाणी 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता आपण या साबुदाण्याला मिक्सरमध्ये चांगलं बारीक दळून घेऊया. आपल्या या ठिकाणी साबुदाणा दळून झालेला आहे. आता आपण यामध्ये एक कच्चा बटाटा साल काढून चिरून घेतलेला आहे, तो टाकूया. 3 हिरव्या मिरच्या आपण या ठिकाणी चिरून घेतलेल्या आहेत, त्या टाकूयात. आता आपण यामध्ये थोडंसं जिरं टाकूया. जिरं पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया आणि आपण यामध्ये थोडेसे भाजलेले शेंगदाणे टाकतोय. थोडंसं यामध्ये पाणी टाकून याला छान असं दळून घेऊया. फ्रेंड्स, आपलं मिश्रण या ठिकाणी दळून झालेलं आहे. आता आपण त्याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. आपल्याला यामध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा नाहीये. यामुळे काय होईल, आपले जे भजे आहेत ते व्यवस्थित येणार नाही, तेलामध्ये ते उडतील. त्यासाठी आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि याला असं दाटसर दळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती दाटसर आहे हे. आता आपण याचे भजे करून घेऊया. आपलं तेल या ठिकाणी गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये भजे सोडूया. आता आपण यांना चांगलं लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपले मस्त असे भजे तळून झालेले आहेत. आता आपण यांना प्लेटमध्ये काढून घेऊया आणि उरलेल्या पिठाच्या अशाच मस्त भज्या तळून घेऊया. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपली मस्त अशी साबुदाणा भजी झालेली आहे. छान लागते चवीला ही भजी आणि करायलाही खूप सोपी आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नव्या रेसिपीसोबत. धन्यवाद.